नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फॅन्स एज्युकेशनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 6चा प्रॅक्टिस सेट 14 हा लेक्चर सेकंड आहे विद्यार्थी मित्रांनो। कारण प्रॅक्टिस सेट 14 मधील क्वेश्चन फर्स्ट, सेकंड, थर्ड हा लेक्चर फर्स्ट मध्ये तुम्हाला बघायला मिळेल। ओके, तर आज आपण लेक्चर सेकंड मध्ये सॉल्व आउट करणार आहोत क्वेश्चन 4, 5, 6 and 7. These 4 questions are written question. So we have make this video for second lecture. Okay, now I read here question number 4th. What is question number 4th? Avinash traveled 42 km 365 meter by bus, 12 km 460 meter by car and walked 640 meter. How many kilometers did he travel all together? बघा, ऑल टुगेदर खाली मी अंडरलाईन केलेली आहे का? कारण ऑल टुगेदर आलं म्हणजे इथे काय करायचं आहे, आपल्याला ॲडिशन करायचे आहे। अविनाशने 42 किलोमीटर 365 बसने प्रवास केलेला आहे, 12 किलोमीटर 460 बाय कारने केलेला आहे आणि वॉकिंग डिस्टन्स किती आहे त्याचं 640 मीटर। तर त्याने सगळं मिळून किती प्रवास केलेला आहे ते आपल्याला काढायचं आहे। तर इथे ॲडिशन करावे लागेल आपल्याला। ओके, ऑल टुगेदर वर्ड आला म्हणजे सगळ्यांची ॲडिशन। बघा, मी क्वेश्चन राईट डाऊन करत नाही, डायरेक्ट आन्सरकडे वळणार आहोत आपण। बघा आता 42 किलोमीटर 365 मीटर बाय बस। ओके, ट्रॅव्हल्ड बाय बस आणि 12 किलोमीटर 460 मीटर बाय कार अँड किती किलोमीटर आहे, किती मीटर 640 मीटर बाय वॉक। ओके, आता ह्या सगळ्यांचे आपल्याला काय करावे लागणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, ॲडिशन। फार इझी आहे, डायरेक्ट तुम्ही असं ॲडिशन केलं तरी चालेल। किलोमीटर मीटर, तर 4 + 5 + 0 0 5, 6 + 6 12, 12 + 4 it becomes now 16. 1 is write down, carry above. Then 3 + 1 4, 4 + 4 8, 8 + 6 14. 14चा 1 इकडे येणार बरोबर, तो काय होणार इकडे कॅरी अबोव राईट डाऊन करायचं आहे। 2 + 2 4, 4 + 1 5, 4 + 1 5। बघा 55 किलोमीटर अँड 465 मीटर त्याने ऑल टुगेदर प्रवास केलेला आहे। तर आपल्याला एक लाईन खाली लिहायची असते बघा, ही ट्रॅव्हल्ड, ही म्हणजे कोण, अविनाश। ट्रॅव्हल्ड 55 किलोमीटर and 465 meter all together. ओके स्टुडंट, इथे फर्स्ट क्वेश्चन आपला कंप्लीट झालेला आहे। सेकंड क्वेश्चन मी रीड करून दाखवते तुम्हाला। व्हॉट इज द सेकंड क्वेश्चन? आय रीड हिअर, आयशा bought 1.80 meter of cloth for her salwar and 2.25 meter for her kurta. If the cloth cost 120 rupees per meter, how much must she pay the shopkeeper? बरोबर, म्हणजे आयशाला 1.80 मीटर क्लॉथ कपडा सलवारसाठी आणि 2.25 मीटर कपडा कुर्त्यासाठी पाहिजे आहे। तर सगळे मिळून आयशाला किती पैसे द्यावे लागतील, पण एका मीटर कपड्याची किंमत किती आहे 120 मीटर। मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ह्या दोघांची काय करावं लागेल ॲडिशन। मग त्यावरून एका मीटर कपड्याची आपण किंमत काढूया। बघूया आता 1.80 मीटर क्लॉथ फॉर सलवार प्लस 2.25 मीटर क्लॉथ हा कशासाठी पाहिजे, फॉर कुर्ता। तर दोन्ही मिळून तिच्याकडे किती मीटर कपडा झाला, 0 + 5 5, 8 + 2 10, 1 + 1 2 + 4 4.05 मीटर क्लॉथ शी बॉट, बरोबर, तिने विकत घेतलेला आहे। तर आता तिने शॉपकीपरला किती पैसे द्यावे लागतील असं त्याचा अर्थ होतो, बरोबर की नाही।
हाऊ मच मस्ट शी पे द शॉपकीपर. शॉपकीपरला तिने किती पैसे द्यावे लागतील. आता आपण मिळते 1 मीटर द कॉस्ट ऑफ 1 मीटर क्लॉथ. किती सांगितले तिथे 120 रुपीज. बरोबर. देअरफॉर द कॉस्ट ऑफ किती मीटर कपडा घेतला तिने एवढा घेतलेला आहे 4.05 मीटर क्लॉथ इज इक्वल टू. मग इथे काय आपल्याला ऑपरेशन करावं लागेल 120 मल्टिप्लाय 4.05. ओके स्टुडंट. आता इथे जर मल्टिप्लिकेशन आपण केलं बघा, मल्टिप्लिकेशन करताना आपण पॉईंट इग्नोर करायचा आणि 120 याला मल्टिप्लिकेशन करायचं 0 0 0. मग आता 2ने 2 5 जा 10 1 2 0 0 1 2 4 जा 16 सॉरी 2 4 जा 18 प्लस तिथे 2 0 येतील 5 0 4. आता यांचे ॲडिशन 5 + 1 6 8 4. किती 4 8 6 0 0. पॉईंट कुठे येणार 1 2 1 2 इथे पॉईंट येणार. बरोबर. मग आपण इथे खाली काय लिहिणार एक लाईन बघा. शी मस्ट पे 486 रुपीज टू द शॉपकीपर. शॉपकीपरला तिने 486 रुपये द्यायला पाहिजे. अशी एक लाईन आपण रिटन एक्झाम्पलमध्ये लिहायची असते. तर आता थर्ड एक्झाम्पल याच्यातलं आपलं म्हणजे प्रॅक्टिस सेट 14मधला आपला 6th आहे. तरी मी इथे 1 2 3 जर लिहिलेलं आहे तर तुम्ही समजून घेऊ शकता किंवा मी करेक्शन करते. इथं हा 4th क्वेश्चन आहे, इथे 5th आहे, हा 6th क्वेश्चन आहे. तर व्हॉट इज द 6th क्वेश्चन. आय रीड हिअर. सुजाता बॉट ए वॉटरमेलन वेइंग 4.25 kg and gave 1 kg 750 to the children in her neighborhood. How much of it does she have left? बघा सुजाताने एक वॉटरमेलन किती किलोचा आणला 4.25 kgचा. तर त्यातला तिने शेजाऱ्यास किती दिला 1 किलो 750 ग्राम शेजाऱ्यास दिला. तर तिच्याकडे किती शिल्लक राहिलेला आहे लेफ्ट. हा बघा शब्द आले लेफ्ट. ज्यावेळेस असा शब्द येईल त्यावेळेस काय करायचं आपण ते सबस्ट्रॅक्शन. फार इझी आहे. मग आपलं पहिले किती तिने खरेदी केलेला आहे वेट ऑफ वॉटरमेलन. काय आहे वॉटरमेलनचं वेट इथे राईट डाऊन करते 4.25 kg. बरोबर. हां तर किती दिला किती वॉटरमेलन तिने दिला त्यातला 1.750 kg तिने कोणाला दिला शेजाऱ्यास. शी गेव टू द नेबरहूड म्हणजे शेजाऱ्यास तिने दिला. मग तिच्याकडे किती शिल्लक राहिला. मग इथे काय आहे का 10th 100 1000 प्लेसला काही आहे का नाही. मग आपण इथे 0 घ्यायचा. 0 - 0 0 5 - 5 0. 2 मधून 7 कट होतो का नाही. मग इकडनं आपण एक हातचा घ्यायचा आहे म्हणजे कॅरी अबो घ्यायचा आहे. इथे 3 उरतील. मग 4 मधून एक इकडे घेतला तर इकडे 12 होतील. इकडे 3 उरतील. 12 - 7 बिकम्स 5. इथे पॉईंट देऊन टाकायचा. 3 मधून 1 कट केला तर किती तो 2. मग तिच्याकडे किती शिल्लक राहिलेला आहे शी हॅव लेफ्ट 2.500 kg वॉटरमेलन. ओके स्टुडंट. इकडे आपलं 6 एक्झाम्पल कंप्लीट झालेलं आहे. तर आपण आता बघणार आहोत क्वेश्चन नंबर 7. दिस इज द लास्ट एक्झाम्पल ऑफ प्रॅक्टिस सेट 14 अँड ऑल्सो लेक्चर 2 ऑफ दिस व्हिडिओ. Now I am reading this question 7th. Anita has driving at a speed of 85.6 km per hour. The road had a speed limit of 55 km per hour. By how much should she reduce her speed to be within the speed limit?
बघा म्हणजे काय आहे, अनिताचाच ड्रायव्हिंगचा स्पीड किती आहे 85.6 km/h ती गाडी चालवते. पण ती ज्या रोडने जात आहे त्या रोडचा स्पीड किती आहे 50 km/h. ह्या स्पीडने गेलं पाहिजे. तर बाय हाऊ मच शुड शी रिड्यूस हर स्पीड टू बी विदिन द लिमिट स्पीड लिमिट. मग त्या रोडने तिला जाण्यासाठी तिला तिचा स्पीड ड्रायव्हिंगचं स्पीड कितीने कमी करावं लागेल. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल सबस्ट्रॅक्शन. हा 85.6 मधून 55 km सबस्ट्रॅक्ट करायचा. नंतर त्याचं ॲन्सर आपल्याला इथे लिहिता येईल. बघा आता बघा अनिताच ड्रायव्हिंग स्पीड किती आहे. अनिताचं ड्रायव्हिंग स्पीड इज इक्वल टू 85.6 km बरोबर. तर त्या रोडने जाण्यासाठी तिला आपला स्पीड कितीने कमी करावं लागेल म्हणजे 55 त्याच्यातून काय करायचं मायनस करायचं. 55 मायनस इथे काय आहे का नाही. मग आपण 0 घ्यायचा पॉईंटच्या पुढे जेणेकरून आपल्या चुका होणार आहे. 6 - 0 6 पॉईंट देऊन टाका इथे. 5 - 5 0 8 - 5 3 30.6 km. मग तिने कितीने स्पीड कमी करावं लागेल तिनं. नाव therefore she reduce her speed to be within the speed limit. त्या स्पीडवर येण्यासाठी स्पीड लिमिटवर येण्यासाठी तिला तिचा स्पीड कितीने कमी करावं लागेल. शी रिड्यूस हर स्पीड टू बी विदिन द स्पीड लिमिट इज इक्वल टू 30.6 km. दॅट इज अवर आन्सर. बघा विद्यार्थी मित्रांनो इथे आपले 4ही क्वेश्चन कंप्लीट झालेले आहेत या व्हिडिओचे. म्हणजे हे रिटर्न एक्झाम्पल इथे आपण 4 या व्हिडिओमध्ये कंप्लीट केलेलं आहे प्रॅक्टिस 7-14चे. तर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला हे दोन्ही प्रॅक्टिस 7-14चे दोन्ही व्हिडिओ जर बघायला म्हणजे किंवा तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या फॅन्स एज्युकेशन चॅनलवर सगळे अवेलेबल आहे. तुम्ही ती लिंक टॅप करत चला. डिस्क्रिप्शनमध्ये येईल ती लिंक तुम्ही टॅप करा. तुम्हाला सगळे व्हिडिओ अवेलेबल होतील. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओके बाय बाय. हॅव अ गुड डे.